अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर एक फार मोठा स्वामींच्या वर एक माहितीपट जो प्रुडंट मराठीने तयार केलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा आपण इथे करण्यासाठी जमलेलो आहोत। अक्षय तृतीया म्हणजे काय तर 3.5 मुहूर्तातला हा प्रमुख मुहूर्त आहे आणि अक्षय म्हणजे ज्याचा नाश होत नाही, आगळं काही नको, फक्त जे तुमच्या सचोटीवर आणि ह्याच्यावर घासून आणि जे तुम्ही कराल त्याला जे लोक देतील तो प्रतिसाद घ्या, लोकांची उत्तम सेवा करा आणि मग लोक जो देतील प्रतिसाद तो तुम्ही घ्या। खरंच प्रुडंट मराठी या संस्थेचं खरंच अभिनंदन करतो आणि आजच्या या मुहूर्तावर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्यांनी जे लोकार्पण सोहळा केला तो खरंच सुंदर केला। स्वामीजी इथं आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देतात।